नेपाळची पार्किंग गाड्या जिकडं तिकडं टर्क दिसतील. नंतर आल्यावर अजून दाखवतो तुम्हाला मी. आता जायला बघता बाहेर इथं हापसा बी होता रे बघ. इथंच लावल्या असत्या गाडी अंघोळ बिंघोळ करायला. नंतर आणून लावत आल्यावर. हां इथं लावत ना इकडं. अरे इकडं लावत ना कुठं तरी. इथं बघ की हापसा गिपसा जवळच आहे. आंघोळ बिंघोळ करायला येते इथं मस्त. आल्यावर लावत बघू जागा कुठं आहे का.